पीएमसी पीएमपीएमएल ची निवडणूक विकली गेली. पुण्याचं भविष्य धोक्यात आलंय. हलक, आवाज खाली ठेव. समोरचा पक्ष खूप ताकदवान आहे. पोस्टर, पैसे, माणसं सगळं त्यांनी विकत घेतलंय. मग आपण गप्प बसायचं का? पुन्हा कोणाच्या बापाचं नाही. पण जनता गोंधळलेली आहे, कुणावर विश्वास ठेवायचा कळत नाही. झोपडपट्टीत पाणी नाही, बस वेळेवर नाही, पण भाषणं मोठी. आजच उमेदवारी जाहीर करायची का? वेळ खूप कमी आहे. हो, आजच, नाहीतर उद्या उशीर होईल. हा निर्णय धोकादायक आहे, पण इतिहास घडवू शकतो. म्हणूनच ही निवडणूक फक्त मतांची नाही, आत्मसन्मानाची आहे. समोरचा पक्ष तुझ्यावर केस टाकणार, घाण आरोप करतील. आरोपांची भीती असती तर राजकारणात आलोच नसतो. जनता रस्त्यावर आली तर समीकरणं बदलतील. मग ऐका सगळे, मी मागे हटणार नाही. पुणे तुझ्याकडे पाहतंय. हलक, आज मताने उत्तर द्या. उद्या पुणे बदलेल. ही निवडणूक जिंकलो तर पुणे जिंकेल, नाहीतर भ्रष्टाचार